माऊली क्रिएशन इब्रामपूर कला आणि संस्कृती संचालनालयाच्या जोड पालवान संगीताची कार्यावळ पेडण्या घडोवन हाडली। हे कार्यावळीचे उक्तावण मिलिंद मावे हाणें केले। भंडारी समाज सेनेचो अध्यक्ष शिवकुमार आरोलकर, इब्रामपूर सरपंच सोनाली इब्रामपूरकार, धारगळ सरपंच भूषण उर्फ प्रदीप नाईक, साहित्यिक दयाराम पाडलोसकार हांनी हेर वांगडी हाजीर आशिल्ले। हे कार्यावळीक खूप विद्यार्थ्यांनी भाग घेतिल्लो। पळयात संगीत सुवाळ्याची काय खिणचित्र। आपणासही न्याय तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात। संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्रा। शिवकुमार आरोलकर सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे। Baba